हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज मी तुम्हाला दाखवणार आहे केळफुलाची भाजी. वन ऑफ द मोस्ट फायब्रस व्हेजिटेबल फाउंड इन आ कोकण. सो त्याचं साहित्य आपण बघून घेऊया. इथे मी केळफूल साफ करून हे बारीक चिरून पाण्यामध्ये ठेवून घेतलं आहे. केळफूल साफ करायचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की शेअर करीन. सुकं खोबरं घेतलं आहे, कांदा, आलं आणि लसूण उभं चिरून घेतलं आहे मोठा, हळद घेतलं आहे, गरम मसाला घेतला आहे, मालवणी मसाला घेतला आहे, गूळ, बारीक चिरलेला कांदा, मीठ, मोहरी, हिंग, तेल आणि हे एक छोटी वाटी काळे वाटाणे मी रात्री भिजत घालून सकाळी कुकरमध्ये शिजवून घेतले, कारण ते शिजायला खूप वेळ लागतो. आता आपण सुरुवातीला खोबरं, कांदा, आलं आणि लसूण भाजून थोडंसं जाडसर त्याचं वाटप तयार करून घेऊया. त्याच्यासाठी हा माझ्याकडे भिडाचा तवा आहे. शक्यतो मी ही भाजी भिडाच्या तव्यावरच करते, त्याने खूप छान टेस्ट येते आणि त्याच्यामध्ये आयर्न कंटेंट पण वाढतात. इथे तेलामध्ये आलं आणि लसूण थोडंसं परतूया आणि उभा चिरलेला कांदा एक घालून घेतला आहे. हे सगळं छान आधी परतून घेऊया आणि नंतर ह्याच्यात सुकं खोबरं थोडंसं मी घेतलं आहे. आधीच मी थोडंसं ते ड्राय रोस्ट करून घेतलं आहे, पण ते नंतर कांद्याबरोबर थोडंसं परत परतून घेणार आहे मी. आता हे बघा, कांदा, आलं, लसूण छान ब्राउनिश कलरचं होत आलं आहे. त्याच्यामध्ये मी हे थोडंसं ड्राय रोस्ट केलेलं सुकं खोबरं घालून परत एकदा कांद्याबरोबर परतून घेते. अगदी एकच मिनिट आपण परतूया, कारण ऑलरेडी हे खोबरं मी आधीच परतून घेतलेलंच आहे. हे बघा, छान आता असं हे मस्त त्याचं वाटपाची तयारी झालेली आहे. आता हे काढून घेते आणि थंड करून मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेते. पाणी जास्ती घालायचं नाही आहे, कमी पाणी घालून वाटूया. आता त्याच तव्यावर मी फोडणीची तयारी करते. तेल घालूया, साधारण 1 टेबलस्पून तेल घालूया आणि त्याच्यामध्ये आता आपण फोडणी तयार करूया. मोहरी 1 चमचा, मोहरी चांगली तडतडली की पाव चमचा त्याच्यामध्ये हिंग घालूया. खूप वेगवेगळ्या प्रकारे ही भाजी करता येते. आज मी तुम्हाला जी दाखवणार आहे ही थोडीशी उसळ टाईप ही भाजी आपण खाऊ शकतो चपाती भाकरीबरोबर. आता बारीक चिरलेला कांदा घालूया आणि छान परतूया. इथे कधीतरी नुसतं आपण ताजा खोवलेला जो नारळ असतो ते ताजं खोबरं शिवरून सुद्धा ही भाजी छान होते, पण अशा पद्धतीने केल्यामुळे थोडीशी ती ओलसर राहते भाजी आणि चपाती भाकरीबरोबर पण खायला खूप छान लागते. हळद घालूया, अर्धा चमचा हळद आणि मालवणी मसाला थोडासा आहे तो घालूया. इथे मी मिरची पावडर घातलेली नाही आहे, कारण इथे आपल्याला किती काही घातलं तरी रेड कलर येणार नाही आहे आणि आमच्या मालवणी मसाल्यामध्ये आम्ही मिरच्या घातलेल्याच असतात ऑलरेडी. आता हे छान होत आलं, मसाला मस्त परतून झाला की त्याच्यामध्ये आपण जी भाजी पाण्यात ठेवून घेतली आहे त्यातलं पाणी निथळून घेऊया आणि ती भाजी सगळी ह्याच्यामध्ये घालूया. चिरून ठेवल्यानंतर ही भाजी थोडीशी काळसरच होते, पण त्याने त्याच्या टेस्टमध्ये काहीच फरक पडत नाही. आता हे छान परतूया. मुद्दाम तुम्ही ही भाजी लोखंडी कढईमध्ये किंवा भिडाच्या कढईमध्ये किंवा असा तुमच्याकडे जर खोलगट तवा असेल तर अशा तव्यामध्ये करून बघा, त्याने पण वेगळी टेस्ट येते भाजीला. ते छान परतून झालं आहे. आपण 2 मिनटासाठी आपण हे झाकूया. त्याच्या आधी मी काळे वाटाणे जे शिजवूनच घेतलेले आहेत हे उकडून घेतलेत, तरी पण मी भाजीबरोबर घालून घेते आणि गूळ घालूया. थोडंसं गूळ चवीला याच्यामध्ये घालायला लागतं. गूळ किंवा तुम्ही साखर हवी तर साखर ॲड करू शकता, आणि तुम्हाला दोन्ही आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालतं, अवॉइड केलं तरी. मीठ घालूया आणि परतून हे आता छान आपण झाकून ठेवूया. सगळे मसाले ह्याच्यामध्ये लागेल भाजीला आणि भाजी छान ही शिजवून पण येईल. काही लोक काळे वाटाणे जसं मी कुकरमध्ये शिजवून घेतले तसं ही भाजी पण चिरून स्वच्छ धुवून कुकरमध्ये 1 शिट्टी काढून घेतात, पण तसं काढण्याची नाही काढली तरी चालते, अशी पण ही भाजी खूप छान शिजते. आता एक साधारण 3 ते 4 मिनटं आपल्याला लो टू मिडियम फ्लेमवर ही झाकून शिजवून घ्यायची. आता आपण बघू शकतो ही भाजी शिजलेली दिसते आपल्याला, कलर थोडासा चेंज होतो आणि थोडंसं आपण परतून घेऊया. इथे पाणी भाजी शिजवताना वगैरे अजिबात घालायचं नाही आहे, तशी गरज नाही आहे, कारण आपण जेव्हा झाकून ठेवतो तेव्हा वाफेचं पण पाणी त्याच्यामध्ये पडून ही भाजी व्यवस्थित शिजते. आता आपण खोबऱ्याचं जे वाटण तयार करून घेतलं आहे
ते घालून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम बारीक नाही झालं तरी चालतं, थोडंसं जाडसरच वाटायचं आहे आणि पाणी अगदी लागेल तेवढंच घालायचं आहे त्या वाटताना सुद्धा. जास्ती पाणी घालायचे नाही, नाहीतर इथे थोडंसं ग्रेव्ही टाईप भाजी तयार होते. आता हे छान सगळं मस्त परतूया. ऑलमोस्ट आपली आता भाजी होत आली आहे. सगळं खोबरं फक्त ह्याला एकदा व्यवस्थित लागू दे भाजीला. त्यामुळे आपण परत एक 3 ते 4 मिनटं आपल्याला हे परतून घेऊन मग आपली भाजी रेडी होणार आहे. आता हे जे सुकं खोबरं आपण वाटून घातलं त्याच्याऐवजी तुम्ही ताजं खोबरंसुद्धा नुसतं शिवरलं तरी चालतं. आता सगळ्यात शेवटी आपल्याला ह्याच्यात फक्त गरम मसाला ॲड करायचा आहे. गरम मसाला जनरली आपण शेवटी घालतो कारण त्याचा फ्लेवर आपल्याला शेवटपर्यंत मिळतो. पहिल्यांदा तेलामध्ये जेव्हा आपण घालतो तेव्हा कधीकधी त्याचा फ्लेवर तेलामध्ये उतरून थोडासा करपला जर तर त्याचा छान वास येत नाही आपल्या भाजीसाठी वगैरे. त्यामुळे हे सगळ्यात शेवटी मी गरम मसाला ॲड करते आणि परत आपल्याला एक 2 ते 3 मिनटं आपण हे झाकून ठेवूया. आणि झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त आता ही भाजी छान एकजीव झाली आहे खोबऱ्याबरोबर आणि ऑलरेडी शिजलेली पण आहे. त्यामुळे आपली ही केळफुलाची फायबर रिच व्हेजिटेबल ऑलमोस्ट तयार आहे. हे मी छान सर्व करून घेते. तुम्ही नक्की करून बघा, एकदम हेल्दी आहे आणि कशी लागली ती मला कमेंट करून नक्की कळवा. ह्याला वेगळं काय गार्निशिंगची गरज नसते, तरी पण मी थोडंसं कोथिंबीर घालून हे सर्व करून घेते.